हॅलो एव्हरीवन. आज आपण दही कॅरेट बीटरूट सॅलेड बघणार आहोत. त्यासाठी मी किसलेले बीट, किसलेले गाजर, टोमॅटो, दही, कोथिंबीर, शेंगदाण्याचे कूट, ब्लॅक पेपर पावडर, लिंबाचा रस, तीळ, मीठ, मिरची, कढीपत्ता आणि मोहरी घेतली आहे. सगळ्यात आधी सर्विंग बाउलमध्ये किसलेले बीट, किसलेले गाजर, टोमॅटो, कोथिंबीर, शेंगदाण्याचे कूट, तीळ, ब्लॅक पेपर पावडर, मीठ आणि लिंबाचा रस हे सगळे घालून सगळे मिश्रण एकजीव केले आहे. आणि सगळ्यात शेवटी मी यामध्ये दही घातले आहे. आणि नेहमीप्रमाणे मोहरी, कढीपत्ता आणि मिरचीचा तडका मी दहीवरती देणार आहे. सगळे इन्ग्रेडियंट मिक्स करून झाले की मी गार्निशिंगसाठी पुन्हा एकदा तीळ आणि कोथिंबीर याच्यावरती घालणार आहे. आणि हे आपले दही कॅरेट बीटरूट सॅलेड तयार आहे. तुम्ही पण नक्की करून बघा आणि मला सांगा. थँक यू सो मच.